see in the background, I have two jaw crushers which belong to Diamond, which I've purchased in 2013. As you can see, the machines are still running in a good condition with least maintenance. We are using Diamond since three generations. Right now, I'm the third generation where we are using Diamond Stone Crusher. Machine has a very low cost maintenance. Spare part availability is good. Spare part is available almost everywhere. As in the market, the machine is very common. Each and every crusher owner in our area is having Diamond. Either it be stone crusher or cone crusher, but Diamond is famous in our area. The service from the Titan crushing, or call it Diamond, is too good. Service person or service attendant is very punctual every time on time. मी या स्टोन क्रेशरमध्ये 2007 पासून आहे. जवळजवळ माझ्या आता ह्या धंद्यामध्ये 17 वर्ष मला पूर्ण होत आहे. आणि मी स्टार्ट 2010 पासून सुरुवात केली होती. तर आता माझ्याकडे 3 क्रेशर आहेत. 212 आणि एक 32 आहे. तर त्याच्यामध्ये मला मेंटेनन्समध्ये एकदम व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळे थोडासा लाईट बिल पण थोडा नॉर्मल कमी येतो थोडा. डायमंड के बारे में बताया और मुझे फिर मशीन खरीदने की जरूरत पड़ी तो मैंने डायमंड का मशीन 2018 में पहला खरीदा और उस खरीदने के बाद में डायमंड वालों ने बहुत अच्छा सर्विस दिया जिसकी वजह से मेरा कारोबार मेरा धंधा और आगे बढ़ गया जिसकी वजह से मुझे और प्रोडक्शन की जरूरत पड़ी इसलिए मैंने 2020 में एक और मशीन खरीदा जिसको भी दोनों मशीनों को एक ही जगह पर लगा दिया जिसकी वजह से मेरा प्रोडक्शन और बढ़ गया। जब प्रोडक्शन बढ़ गया तो मुझे 2007 पासून टायटन इंजिनिअरिंगचेच आहे. प्रायमरी 3628 आहे, 4283 आहेत, 42च्या 2 आहेत. मशिनरीचे मेंटेनन्स आणि प्रोडक्शन वगैरे कसं आपण 100% कंपनीवरती भरोसा. आज तागायत कधी मेंटेनन्सला पण त्रास नाही, स्पेअर पार्टलाही त्रास नाही. स्पेअर पार्ट आजही एवढे रिजल्ट सबसे बेस्ट अभी मिल रहा है मुझे. इलेक्ट्रिसिटी सेव हो रहा है उसमें, मटेरियल क्वालिटी मिल रहा है और कंपनी सपोर्ट भी अच्छा रहता है. जब कॉल किया तो तुरंत सपोर्ट मिलता है. 10 साल से स्पेयर्स चला की रहा हूँ. अवेलेबिलिटी बहुत अच्छा सर्विस मिला और बहुत अच्छे से चल रहा है. चलाने में भी इजी है और जो भी माल वगैरे व्यवस्थित मिळतोय आणि कंपनीची सर्व्हिस बी चांगली मिळते. कंपनीचा इंजिनियर 8-15 दिवसानंतर येऊन चक्कर मारतात. काय प्रॉब्लेम नाही. स्पेअर पार्ट वगैरे बी आपल्या कंपनीकडून मिळतात वेळेवर. सर्व्हिस बी आहे तुमचं डायमंडचं. हे सर्व्हिस बी आम्हाला खूप आवडतंय आणि आता कदाचित आम्ही जर भविष्यामध्ये कधी आम्हाला मशीन डायमंडचं घ्यायचं काम पडलं तर आम्ही नक्कीच तुमच्याकडून घेऊ. आणि शिवाय सर दुसरा आपल्याकडे कोण बी आहे बघा. हा कोण आहे, हा डायमंडचाच आहे. हा कोण बी इतर कोणपेक्षा चांगला आहे.